तर मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही पंख्याला कमी जास्त केलं असेल, पण तुम्ही घरच्या लाईट बल्बाला कधी कमी जास्त केला आहे का? हा प्रोजेक्ट असतो एसी डिमर. तर मित्रांनो, हाच प्रोजेक्ट मी या व्हिडिओमध्ये केला आहे. तर व्हिडिओ कंप्लीट बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा मित्रांसोबत. तर मित्रांनो, चला हा प्रोजेक्ट करून बघू. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे सर्किट आहे. मी सर्किट बनवलेलं आहे. तर मित्रांनो, त्याचे मी कंपोनंट्स आणि जी डायग्राम आहे ती मी तुम्हाला दाखवतो मी कसं केलेलं आहे. त्यासाठी कंपोनंट लागणारी जे कंपोनंट्स लागणार आहेत ते BT 136 IC 560 ओम रजिस्टर, 100K एक रजिस्टर, 100K पॉट आणि म्हणजे एक बल्ब लागणार आहे 100 वॅटचा आणि वायर लागणार आहे. त्यासाठी मी BT 136 ची तुम्ही बघू शकता IC आहे. ह्या ICला मी 100K रजिस्टर कनेक्ट करायचा आहे आणि जी दुसरी पिन आहे म्हणजे जी पहिली पिन आहे त्याला आपण 560 ओहमचा रजिस्टर कनेक्ट करायचा आहे आणि पॉटला 3 पिन असतात. एक पिन आपण यामध्ये म्हणजे पॅरलली 100K रजिस्टरला कनेक्ट करायचे आहे. एक पिन आपण BTच्या 1 पिनला कनेक्ट करायचे आहे आणि ह्या ठिकाणी AC वगैरे कनेक्शन करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये डायग्राममध्ये जशी मी तुम्हाला सांगितलं आहे सेम आहे असे कनेक्शन करून घ्यायचे आहेत. तुमची जी AC डिमर जी सर्किट आहे ती कंप्लीट होईल आणि ते वर्क पण करेल. तर त्यासाठी तुम्ही याचा जो स्क्रीनशॉट पण मारून घेऊ शकता आणि मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगत पण आहे मी कसं कनेक्ट केलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही हा AC डिमरचा प्रोजेक्ट करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करा. तुमचे जे कमेंट्स असतील ते वाचले गेले जातील आणि त्यावर प्रोजेक्ट पण बनवले गेले जातील. मी ह्यामध्ये फिट करून घेत आहे. फिट केल्यानंतर मी याचं तुम्हाला टेस्टिंग दाखवतो.